विद्यार्थी मित्र हो, आज आपण प्लांट स्ट्रक्चर अँड फंक्शन मधील पुढील पार्ट म्हणजेच फ्लावर हा भाग अभ्यासणार आहोत. फ्लावर, फ्लावर म्हणजेच फुल. आता सगळ्यांना बऱ्याच प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची फुलं माहीतच आहेत. त्यासाठी काय विचारले बघा, ट्राय धीस करून पहा. केअरफुली ऑब्झर्व फुल्ली ओपनड हिबिस्कस फ्लावर. पूर्णपणे एखाद्या जास्वंदीच्या फुलाचं निरीक्षण करा. ओपनड म्हणजे असं पाकळ्या काढून त्याचे पूर्ण पार्ट तुम्ही डिटेल अभ्यासा. आता प्रत्येकाला जास्वंदीचं फुल कसं दिसतं माहीत आहे, तर आपल्या अवतीभोवती जर जास्वंदीचं फुल असेल तर तुम्ही ते घ्या आणि प्रत्येक भागाचं निरीक्षण करा. आता हा भाग शिकल्यानंतर तुम्हाला ते नक्कीच अभ्यासायला आवडेल. आपण जर ऑफलाईन तासामध्ये असतो तर तुम्हाला मी प्रत्येकाला हे फुल आणायला सांगून त्याचे प्रत्येक पार्ट डिटेलमध्ये दाखवले असते. अगोदर फुलाचे निरीक्षण करा. ह्या फुलाच्या काय आहेत रे, पाकळ्या आहेत. म्हणजे पाच पाकळ्या जसवंदीच्या फुलाला असतात. हा त्याचा पेडिसेल देठ आहे. पाकळ्याला पेटल म्हणायचं. त्याच्यानंतर तुम्हाला हे वेल्वेट सारखं हे डार्क चॉकलेटी रंगाचे वरचे जे गोल भाग दिसेल तो स्टिग्मा असतो, म्हणजे ओव्हरी असते, ओव्हरीचा भाग आहे तो. अँथर, त्याच्याखाली जे येलो कलरचे छोटे छोटे भाग दिसणार आहेत ते म्हणजे काय आहे, अँथर असतो. चला तर मग वळूया आपण. फ्लावर्स मे हॅव अ लॉंग और शॉर्ट स्टॉक कॉल्ड पेडिसेल. फुलाला एकतर लांब किंवा छोटासा देठ असतो. आता ते प्रत्येक फुलावर अवलंबून आहे, तर त्याला आपण काय म्हणतो, पेडिसेल. पेडिसेल म्हणजे देठ. वन एंड ऑफ द पेडिसेल इज अटॅच्ड टू द स्टेम. पेडिसेलचं जे एक देठ आहे, म्हणजे देठाचा जो एक टोक आहे, तो कशाला जोडलेला असतो, तर खोडाला नक्कीच. द अदर एंड ऑफ द पेडिसेल इज एक्सपांडेड अँड सॉलोन. पेडिसेलचा जो दुसरा टोक आहे तो एक्सपांडेड आहे, विस्तृत आहे, आणि सॉलोन म्हणजे फुगीर असतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इट इज कॉल्ड द रेप्टॅकल. रेप्टॅकल म्हणजे पुष्पाधार. पुष्प म्हणजे फुल, आधार म्हणजे फुलाला आधार देण्याचा जो भाग आहे त्याला आपण पुष्पाधार रिसेप्टॅकल असं म्हणतो. पेटल्स अँड अदर पार्ट्स ऑफ द फ्लावर आर सपोर्टेड ऑन द रिसेप्टॅकल. पेटल म्हणजे पाकळ्या, आणि फुलाचा जो इतर काही भाग असेल ते या रिसेप्टॅकलवर आधारित असतो. कॅलेक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम आर डिफरंट पार्ट ऑफ फ्लावर. फुलाचे वेगवेगळे भाग आहेत, कॅलेक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. आता खालच्या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतील, पुष्पाधाराच्या वरचे जी हिरव्या रंगाची पानं असतात ते कॅलेक्स, निदलपुंज, करोला, दलपुंज. कॅलेक्स, करोला, अँड्रोशियम म्हणजे पूकेसर, आणि गायनोशियम म्हणजे श्रीकेसर. आता श्रीकेसराचे कुठले भाग आहेत, पूकेसराचे, ते खाली अभ्यासणार आहोत आपण. आता कॅलेक्स, कॅलेक्स म्हणजे तुम्ही पिक्चर मध्ये बघू शकता, कॅलेक्स म्हणजेच हा भाग, ग्रीन कलरचा, पुष्पाधाराच्या जवळचा असणारा ग्रीन भाग. इन द बर्ड कंडिशन द पेटल्स आर कवर्ड बाय लीफ लाईक पार्ट्स कॉल्ड सेपल्स विच आर ग्रीन इन कलर. दे फॉर्म द कॅलेक्स. बघा, बर्ड कंडिशन, जेव्हा हे फूल कळीया अवस्थेमध्ये असतं तेव्हा कॅलेक्सचे जे पेटल्स आहेत, पाकळ्या आहेत, ते पानासारखे दिसतात, त्याला आपण सेपल्स म्हणतो. आणि ते सेपल ग्रीन कलरचे असतात, आणि त्यांच्यापासून पुन्हा हे कॅलेक्स तयार होतात. करोला म्हणजे दलपुंज. दिस इज मेड अप ऑफ कलरफुल पार्ट कॉल्ड पेटल. आता करोला हा वेगवेगळ्या रंगीबेरंगी कलरचा असतो, त्याला आपण पेटल म्हणजे पाकळ्या असं म्हणतो. आता प्रत्येक फुलाचा रंग वेगवेगळा असतो. ऑब्झर्व द शेप, कलर अँड स्मेल ऑफ करोला ऑफ व्हेरियस फ्लावर्स. वेगवेगळ्या फुलांचे पाकळ्यांचा आकार, रंग, त्यांचा सुवास हे निरीक्षण करा. जसं की रोज असेल गुलाबाचं, क्रायसॅन्थिमम, शेवंती, हिबिस्कस, जास्वंद, मोगरा, कन्हेर, तगर, म्हणजे पांढरी फुलं असतात ना तगरची, त्या प्रत्येक फुलाचं तुम्ही एटसेट्रा इत्यादी वेगवेगळ्या सगळ्या फुलांच्या पाकळ्या, रंग, सुवास निरीक्षण करा. अँड्रोशियम, अँड्रोशियम म्हणजे उमंग, म्हणजे
पुरुष भाग. दिस इज द मेल रिप्रोडक्टिव पार्ट ऑफ द फ्लावर, म्हणजे मेल भाग आहे हा उमंग, म्हणजे फुलामधील मेल रिप्रोडक्टिव पार्ट आहे. इट कन्सिस्ट ऑफ स्टेमन्स, इट कन्सिस्ट ऑफ स्टेमन म्हणजेच अँड्रोशियम मध्ये स्टेमन असतात. आता स्टेमन, स्टिग्मा, इच स्टेमन इज मेड अप ऑफ अँथर अँड फिलामेंट. आता स्टिग्माच्या खाली तुम्हाला हे येलो कलरचे जे अँथर दिसतात, जास्वंदीचं फुल हातात घेतल्यानंतर तुम्हाला हे सगळ्यांना पाहायला मिळेल. ह्या स्टिग्माच्या खाली अँथर जो भाग येलो कलरचा दिसतो, छोटा छोटा लोबड स्ट्रक्चरचा, त्याला अँथर म्हणायचं. परागकोश, त्या परागकोशामध्ये परागकण असतात. आणि अँथरच्या खाली आहे त्याला जोडलेला भाग, स्टाईलला जोडलेला जो भाग आहे त्याला आपण फिलामेंट म्हणतो. आता परागकोशामध्ये परागकण असतात. आता मधमाशा, इतर छोटे मोठे कीटक या फुलावरून त्या फुलावर जेव्हा ते बसत असतात तेव्हा हे परागकण त्यांच्या पायांना चिकटतात आणि रिप्रोडक्शनची क्रिया होत असते, लैंगिक रिप्रोडक्शन. त्यामधील हा अँड्रोशियमचा भाग, उमंग भाग. आणि गायनोशियम म्हणजे जयांग. आता दिस इज द फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लावर, फुलाचा हा श्री केसर भाग आहे, हा पू केसर आहे. दिस इज मेड अप ऑफ कार्पेल्स, हा श्री केसरापासून बनतो. कार्पेल कन्सिस्ट ऑफ स्टिग्मा, स्टाइल अँड ओव्हरी. कार्पेल म्हणजे स्टिग्मा, ही कुक्षी, वरची जी वेल्वेट रंगाची छोटी छोटी दिसते तुम्हाला ही स्टिग्मा कुक्षी. स्टाइल म्हणजे हा त्या कॅलॅक्सच्या आतला भाग जो रिसेप्टॅकल आहे, ओव्हरी पासून स्टिग्माला जोडणारा भाग जो आहे स्टाइल. आणि लास्टला ओव्हरी म्हणजे अंडाशय. हे गायनोशियमचे भाग आहेत. तर ही झाली फ्लावरची वरवरची माहिती. आता टेक अ व्हर्टिकल सेक्शन ऑफ हिबिस्कस फ्लावर विथ द हेल्प ऑफ शार्प ब्लेड बाय कटिंग द फ्लावर व्हर्टिकली फ्रॉम स्टिग्मा टू पेडिसेल. बोथ सेक्शन ऑफ द फ्लावर विल बी सीन टू हॅव द सेम स्ट्रक्चर. तुम्ही एक जास्वंदीचं फूल घ्या, एक नवीन ब्लेड घ्या, त्याच्यामधून असा व्हर्टिकल सेक्शन घ्या, म्हणजे प्रत्येक भाग बघा, देठ बघा, कॅलॅक्स बघा, ते काढून टाका. त्याच्यानंतर करोला, दलपुंज, पाकळ्या बघा, पेटल काढून टाका. त्याच्या आत हा भाग राहिला अँड्रोशियम आणि गायनोशियम, त्याचा व्हर्टिकल सेक्शन घ्या, म्हणजे ह्या स्टाईल मधून ब्लेड ओढा. तुम्हाला आतले जी स्टिग्मा असते, स्टाईल आणि ओव्हरी डिटेलमध्ये अभ्यासता येईल, म्हणजे तुम्ही त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थितपणे अभ्यासू शकता. त्याच्यानंतर पुढे पहा, आफ्टर मॅच्युरिटी. आता फुलाची पूर्ण मॅच्युरिटी झाल्यानंतर, परिपक्व झाल्यानंतर, अँथर बस्ट अँड पोलन ग्रेन विच आर रिलीज्ड फॉल ऑन द स्टिग्मा. अँथर म्हणजेच परागकोश जो असतो तो फुटतो आणि त्यातले जे पोलन ग्रेन असतात म्हणजे परागकण असतात ते इकडे तिकडे पसरतात, म्हणजे स्टिग्मावर जातात, तिथे कुक्षीवर जातात. कुक्षी असते ती चिकट असते, ती पटकन स्टिग्माला म्हणजे चिकटते परागकण. दिस प्रोसेस इज कॉल्ड पॉलिनेशन. या प्रक्रियेला आपण परागीभवन असं म्हणतो. पॉलिनेशन, ड्यू टू पॉलिनेशन ओव्हिस म्हणजे एक सेल इन द ओव्हरी गेट फर्टिलायझर्ड. पॉलिनेशन मध्ये काय होतं, ज्या अंडपेशी असतात त्या फर्टाईल होतात. फर्टिलायझर्ड ओव्हिल फॉर्म द सीड अँड ओव्हरी डेव्हलपिंग टू फ्रूट. आता हे जे ओव्हिल फर्टिलायझर्ड होतं त्या ओव्हिल पासून बिया तयार होतात आणि ओव्हरी पासून फळ तयार होतं, म्हणजे फळ आणि फळाच्या आत बिया, ही प्रक्रिया हे प्रजनन झाल्यानंतरच घडून येतं. त्याच्या खाली एक छोटासा प्रश्न आहे, तो आपण नंतर पाहूया, नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपल्याला या टॉपिकसाठी स्वाध्याय भरपूर आहे, तर आपण स्वाध्यायावरील क्वेश्चन अभ्यासूया. पहा एक्झरसाइज, एक्झरसाइज मधील तुम्हाला मी दुसरा क्वेश्चन दिलेलाच आहे. एक्झरसाइज मध्ये बघा, गिव एक्झाम्पल ऑफ थ्री प्लांट दॅट हॅव. तुम्हाला माहित असणाऱ्या प्रत्येकाची तीन उदाहरणं सांगा. क्वेश्चन वन, स्पायनी फ्रूट. स्पायनी फ्रूट म्हणजेच काटेरी फळ. जॅकफ्रूट, फणस, धोतरा, कॅस्टर म्हणजे एरंड,
पायनॅपल, अननस, कॅक्टस, निवडुंग. स्पायनी स्टेम ज्याचं खोड काटेरी असतं. कॅक्टस निवडुंग. सिल्क फर्स्ट ट्री करवंद. सिल्क कॉटन ट्री काटेसावर. आणि रोज म्हणजे गुलाब. रेड फ्लावर लाल फुले. हिबिस्कस जास्वंद. इरिथ्रिना इंडियन कोरल ट्री पांगारा म्हणतात त्याला. फ्लेम ऑफ द फॉरेस्ट पळस. रोज गुलाब सनफ्लावर सॉरी रोज गुलाब. येलो फ्लावर पिवळी फुले. गोल्डन ट्रम्पटेड ट्री बहावा. गोल्डन शॉवर ट्री भेंड. येलो कॅना सोनमोअर. सनफ्लावर सूर्यफूल. लेडीज फिंगर भेंडी. पीनट वाटाणा. तुम्ही आणखी लिहू शकता. तुम्ही तुम्हाला माहीत असणारी पण येलो कलरची फुलं लिहू शकता. बरीच आहेत. लिव्ज विच क्लोज ॲट नाईट. ज्यांची पानं रात्री मिटतात. आमला आवळा गुलमोहर आणि रेन ट्री पर्जन्यवृक्ष. तुम्ही जी प्लांट पाहिली नसतील युट्यूबला सर्च करा. तुम्हाला ते प्लांट पाहायला मिळेल. आणि हे जरी अवघड वाटत असेल तर तुमच्या माहितीची कुठलीही वनस्पतीची तीन नावं तुम्ही लिहू शकता. एकदम सोप्पा क्वेश्चन. सिंगल सीडेड फ्रूट ज्याला एकच बी असतं. मँगो आंबा बेरीज बोरे. कॅश्यू काजू. अल्मंड बदाम. जामून जांभूळ. मेनी सीडेड फ्रूट ज्याला अनेक बी असतात. गवा पेरू. जॅकफ्रूट फणस. वॉटरमेलन कलिंगड. पोमेग्रॅनेट डाळिंब. कस्टर्ड ऍपल सीताफळ. त्याच्यानंतर आता आपण अभ्यासलेला दुसरा क्वेश्चन पाहूया. ऑब्झर्व एनी वन फ्लावर अँड इट्स व्हेरियस पार्ट अँड डिस्क्राइब इट युअर ओन वर्ड्स. कुठलंही एक फूल घ्या, त्याचं निरीक्षण करा आणि तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये त्याची माहिती लिहा. ऑब्झर्व आय ऑब्झर्व हिबिस्कस फ्लावर. मी जास्वंदीच्या फुलाचं निरीक्षण केलं. हिबिस्कस फ्लावर हॅज अ पेडिसेल. हिबिस्कसच्या फुलाला देठ असतो. ऑल द पार्ट आर अरेंज्ड ओव्हर द थॅलॅमस. पेडिसेलच्या वरचा जो थॅलॅमसचा फुगीर भाग आहे पुष्पाधारचा रिसेप्टॅकल असे आपण त्याला म्हणतो, त्याच्यावर फुलाचे सगळे अवयव एकवटलेले आहेत किंवा आधारित आहेत असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर बघा, फोर इम्पॉर्टंट फ्लोरल वरल्स म्हणजेच पार्ट आर सीन क्लिअरली दीज आर. आम्हाला ही बिस्कस फुलाचं निरीक्षण करताना चार महत्वाचे भाग अभ्यासायला मिळाले. ते म्हणजे पहिला कॅलेक्स. कॅलेक्स हॅज फाईव्ह सेपल. दीज पार्ट इज ग्रीन. कॅलेक्स जो आहे त्याला पाच पाकळ्या असतात हिरव्या रंगाच्या ग्रीन कलरच्या. कोरोला म्हणजे पाकळ्या. तलपुंज. कोरोला इज मेड अप ऑफ फाईव्ह पेटल विच आर बिग अँड ब्राईट रेड इन कलर. जास्वंदीच्या फुलाच्या ज्या कोरोला आहेत त्या पाच पाकळ्यापासून बनलेल्या आहेत. मोठ्या आहेत आणि लाल रंगाच्या आहेत. पेटल आर फ्री फ्रॉम इच अदर. प्रत्येक पाकळी एकमेकापासून सुट्टी आहे. अँड्रोशियम. अँड्रोशियम म्हणजे काय? उमंग. दिस इज मेल पार्ट ऑफ फ्लावर. हा फुलाचा नर भाग आहे. मेड अप ऑफ स्टेमन. तो स्टेमन पासून बनला आहे. स्टेमन हॅज अँथर अँड फिलामेंट. मग अशी तुम्हाला दाखवलं स्टेमन म्हणजे अँथर आणि फिलामेंट. परागकोश आणि फिलामेंट असतो. वृंत. फिलामेंटला वृंत म्हणायचं. पोलन ग्रेन आर ऑन अँथर. परागकण आहेत ते अँथरवर असतात. गायनोशियम जायांग. दिस इज फिमेल पार्ट ऑफ द फ्लावर मेड अप ऑफ फाईव्ह कार्पेल्स. गायनोशियम आहे तो मादी भाग आहे फुलाचा. पाच कार्पेल पासून बनलेला आहे. कार्पेल हॅज स्टिग्मा स्टाईल अँड ओव्हरी. कार्पेल मध्ये स्टिग्मा स्टाईल आणि ओव्हरी असतात. स्टिग्मा चिकट असते. स्टाईल म्हणजे स्टिग्मा आणि ओव्हरीला जोडणारा भाग. ओव्हरी फुगीर असते. ओव्हरी कंटेन ओव्हिल आणि ओव्हरी मध्ये काय असतात? ओव्हिल. ओव्हिल म्हणजेच अंडाशय म्हणजे बीजांड असतं जे परत फलित होऊन त्याच्यापासून फळ तयार होतं. म्हणजे फळ प्रक्रिया तयार होण्यासाठी हे रिप्रोडक्शन घडून आलं पाहिजे. यालाच आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन लैंगिक फुलातील लैंगिक प्रजनन असंही म्हणतो. त्याच्यानंतर अजून एक छोटासा क्वेश्चन घ्या. क्वेश्चन 5. व्हॉट आर सिमिलॅरिटीज अँड डिफरन्सेस बिटवीन. काय साम्य आहे आणि काय फरक आहे? जवार आणि मूग. ज्वारी आणि मूग. सिमिलॅरिटीज बोथ आर फूडस्टफ. दोघेही अन्न पदार्थच आहे. डिफरन्स जवार. जवार इज मोनोकॉटिल्डोनस प्लांट. जवार हे एक बीजपत्री वनस्पती आहे. मूग इज डायकॉटिल्डोनस प्लांट. मूग हे द्विबीजपत्री वनस्पती आहे.
जवार ग्रेन इज फुल ऑफ कार्बोहायड्रेट, ज्वारीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्बोदके असतात. मूग सीड इज फुल ऑफ प्रोटीन, मूगमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिन असतात. जवार ग्रेन आर सीन इन कॉब्स, ज्वारी ही कणसामध्ये येते. आणि मूग आर प्रेझेंट इन लेग्युम्स, मूग हे शेंगांच्या रूपामध्ये येत. त्याच्यानंतर दुसरा डिफरन्स बघा, एकदम सोपा आहे. ओनियन अँड कोरिएंडर, कांदा आणि कोथिंबीर, सिमिलॅरिटीज काय आहे? बोथ आर सप्लिमेंटरी फूडस्टफ, म्हणजे दोघेही असे पदार्थ आहेत, पूरक खाद्य पदार्थ आहेत. म्हणजे एखाद्या वेळी कांदा नसेल तर कोथिंबीर नसेल तर काही फरक पडत नाही. सप्लिमेंटरी म्हणजेच आपण जो अन्न पदार्थ बनवतो त्याला थोडस टेस्ट आणण्यासाठी. इन कुकिंग अँड ऑल्सो इन द फॉर्म ऑफ सॅलड, सॅलड म्हणजे आपण कोशिंबीर वगैरे बनवताना हे पदार्थ वापरतो. ओनियन, ओनियन इज मोनोकॉटिल्डोनस प्लांट, एक बीजपत्री. कोरिएंडर इज डायकॉटिल्डोनस प्लांट, द्विबीजपत्री. ओनियन इज ग्रोन फ्रॉम सीड ऑर इट्स बल्ब, कंद किंवा बियापासून येतं. कोरिएंडर ग्रोन फ्रॉम सीड, बियापासून कोथिंबीर येते. इडिबल ओनियन इज मॉडिफाईड लीफ, म्हणजेच मोठा झाल्यानंतर जे त्याचा कांद्याचा जे भाग येतो तो रूपांतरित पानाचा असतो. आणि कोरिएंडर आर लीव्ह, धने, म्हणजे त्याचा आपण पानच खातो. कांद्यामध्ये काय करतो, मोठा कांदा झाल्यानंतर आपण तो कांदा पूर्णच अन्न म्हणून वापरतो. इथपर्यंत दिलेले जे क्वेश्चन आहेत, म्हणजे गिव्ह एक्झाम्पल ऑफ थ्री प्लांट दॅट हॅव ऑब्झर्व एनी फ्लावर अँड डिस्क्राईब इट्स युन ओवर पार्ट्स, डिफरन्स अँड सिमिलॅरिटीज बिटवीन जवार अँड मूंग, ओनियन अँड कोरियन. एकदम सोपे क्वेश्चन आहेत, तुम्ही पटकन 2-3 वेळा वाचलं तरी न बघता लिहिण्याचा प्रयत्न करू शकालच. हे क्वेश्चन एवढे पाठांतर करायचे आहेत, मला होमवर्कसाठी सेंड करायचे आहेत. पुढील पार्ट नंतर पाहूया.